कोरोनाचा धसका किती लोकांनी घेतलेला आहे हे दिसून येते। कोरोनाच्या धसक्यामुळे हाणापारीपर्यंत गोष्टी गेलेल्या आहेत। दुचाकीवरून जाताना शिंकल्यानं दाम्पत्यानं दुचाकी स्वाराची चक्क धुलाई केली। कोल्हापुरातील गुजरीमधली ही घटना आहे। ही सगळी फ्री स्टाईल हाणामारी सीसीटीव्हीत कैद झालेली आहे। कोल्हापूरमधली ही घटना आहे। कोरोनाचा धसका लोकांच्या मनात कुठपर्यंत गेलेला आहे आपण पाहू शकतो। त्यातली ही दृश्य आपण कोल्हापूरची दुचाकीवरून जाताना शिंकल्यानं दुचाकी स्वाराची चक्क धुलाई करण्यात आली। आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडून। प्रताप, खरोखरच धक्कादायक आहे। कोरोनाचा धसका लोकांच्या मनात कुठपर्यंत रुजला हे दिसून येते। अगदी दुचाकीवरून जाताना शिंकले म्हणून ही धुलाई, काय नेमकं घडतंय आणि काय अधिक माहिती आहे यामध्ये, आणखी काय अपडेट्स आहेत? खरं तर मोठ्या प्रमाणात लोकांच्या मनामध्ये कोरोना व्हायरसची दहशत आहे आणि चालत असताना, बोलत असताना किंवा गाडीवरून जात असताना शिंकू नये, थुंकू नये अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत। अशाच पद्धतीनं गुजरीमध्ये एक तरुण जात होता। त्यावेळेला जात असताना त्या ठिकाणी तो शिंकला आणि शिंकताना त्याच्या बाजूनच जे जोडपं आहे ते जात होतं। त्यांनी त्याला जाब विचारला की बाबा, शिंकताना तू व्यवस्थित का शिंकत नाहीयेस किंवा हात लावून का शिंकत नाहीस, रुमाल धरून का शिंकला नाहीस, जाब विचारला म्हणून त्या तरुणानं उद्धटपणे उत्तर दिलं। त्यामुळे पुढे जाऊन त्या तरुणाला या दोन्ही दाम्पत्यांनी, दोघांनीही त्याला खाली उतरवलं गाडीच्या आणि त्याला मारहाण केलेली आहे। खरं तर ही मनामध्ये लोकांच्या दहशत कशा प्रकारे कोरोना व्हायरसची बसलेली आहे हे अधोरेखित करणारी गोष्ट आहे। त्यामुळे प्रत्येकानं जर नियम पाळून किंवा जे सूचना दिलेल्या त्याचं पालन केलं तर अशा घटना घडणार नाहीत। अन्यथा भीतीपोटी अशा प्रकारच्या घटना वारंवार घडू शकतात। नक्की, यासाठी लोकांमध्ये जागृती होणं कोरोनाबाबतची हे खूप गरजेचं आहे आणि अर्थातच सगळ्यांनी काळजी घेणंही तितकंच गरजेचं आहे। धन्यवाद प्रताप, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल।